नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे बटाटा पुरी. बटाटा पुरी करण्यासाठी बटाटे कुकरमध्ये 3 शिट्टी करून घ्यायच्या आहेत. बटाटे छान उकडलेले आहेत, त्याची सालं काढून घ्यायची आहेत. सालं काढलेले बटाटे कुस्करून घ्यायचे आहेत आणि एकदम मऊसूत करायचे आहेत. बटाटा छान मऊसूत करण्यासाठी आपल्याकडे असलेल्या खलबत्त्याच्या साहाय्याने आपण त्याला मऊसूत करून घ्यायचा आहे. बटाटा एकदम छान मऊ झालेला आहे. असाच बटाटा आपल्याला करून घ्यायचा आहे. कोथिंबीर धुवून बारीक चिरून घ्यायची आहे. 12 लसूण पाकळ्या आणि 6 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. मिरची आणि लसूण खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचे आहेत. मिरची आणि लसणीचा ठेचा तयार आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायचं आहे. गरम तेलामध्ये राई आणि कढीपत्ता घातला आहे. राई चांगली फुटल्यानंतर मिरची आणि लसूणचा ठेचा घालायचा आहे. ठेचा भाजत आल्यानंतर अर्धा चमचा हळद घातली आहे. मीठ घालायचं आहे. आता यामध्ये शिजवलेला बटाटा घालायचा आहे. छान मिक्स केल्यानंतर कोथिंबीर घालून पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता बटाटा पुरीसाठी बटाटा भाजी आपली तयार झाली आहे. पुरीसाठी आपण पीठ मळून घेऊया. 1.5 ग्लास मैदा मी इथे घेतला आहे, जवळजवळ 200 ग्राम. 5 चमचे बारीक रवा इथे घेतलेला आहे. रव्यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. रवा भिजेल एवढंच पाणी घालायचं आहे. रवा आपल्याला 2 ते 3 मिनटं भिजत ठेवायचा आहे. मैद्यामध्ये चमचा भरून मी 2 चमचे तूप वापरलेलं आहे. तूप मैद्याला चांगलं लावून घ्यायचं आहे. मुठीमध्ये पीठ घेऊन दाबलं तर त्याचा गोळा बनत आहे, म्हणजे आपलं तूप छान लागलेलं आहे.
आता यामध्ये भिजवलेला रवा घालायचा आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. अर्धा चमचा हळद, 2 चमचे तीळ घातले आहेत. पाव चमचा साखरेची पिठी घातली आहे. हे सर्व जिन्नस आता मिक्स करून घ्यायचे आहेत. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं घट्टसर मळायचं आहे, त्यामुळे एकदम पाणी घालू नका. काहीही कट न करता मी तुम्हाला हेच दाखवत आहे की थोडं थोडं पाणी घालायचं आहे, तेव्हाच आपलं पीठ चांगलं आपल्याला मिळणार आहे. पीठ छान मळलेलं आहे. तुपाचा हात लावून पीठ 5 मिनटं झाकून ठेवायचं आहे, तोपर्यंत आपलं तेल गरम होईल. कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. पिठाचे लिंबा एवढे गोळे करून घ्यायचे आहेत. सर्व गोळे मी तयार करून ठेवले आहेत. बटाट्याच्या सारणाचे सुद्धा छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. मैद्याच्या पिठापेक्षा बटाट्याचे गोळे थोडे लहान करायचे आहेत. आता एक गोळा घेऊन त्याची वाटी बनवून घ्यायची आहे. या वाटीमध्ये बटाट्याचं सारण भरायचं आहे. जसं आपण पुरणपोळीचं भरतो तसंच दाबून भरायचं आहे आणि पुरणपोळीसारखंच बंद करून घ्यायचं आहे. लाटणीने हलक्या हाताने लाटून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व गोळे आपण बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व पुऱ्या भरून घेतल्या आहेत. आता या बनवलेल्या पुरीला हलक्या हाताने लाटणीने लाटून घ्यायचं आहे. एकदम हलक्या हाताने लाटायचं आहे, पुरी फुटता कामा नये. कढईमध्ये मंद आचेवर तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये पुऱ्या सोडायच्या आहेत.
2 मिनिट मंद आचेवर आणि नंतर मध्यम आचेवर पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तेज आचेवर पुऱ्या तळल्या तर वरून भाजल्या जातात आणि आतमध्ये कच्च्या राहतात. थोडा वेळ लागतो, पण पुऱ्या छान खुसखुशीत होतात. इथे मी चमच्याने हलकं हलकं तेल पुरीवर उडवत आहे. त्याच्यामुळे पुरी चारही बाजूने छान भाजली जाते. वेळ जरा जास्त लागतो, पण पुऱ्या छान खुसखुशीत झालेल्या आहेत. आता त्या काढून घ्यायच्या आहेत. अशाच प्रकारे पुऱ्या आपल्याला तेलामध्ये सोडायच्या आहेत आणि मध्यम आचेवर तळून घ्यायच्या आहेत. रेसिपी जरी मोठी असेल तरी डिटेलमध्ये मी ही रेसिपी तुम्हाला दिलेली आहे. रेसिपी कुठेही कट केलेली नाही आहे, फास्ट केलेली आहे, जेणेकरून वेळ जरा कमी व्हावा. खूप छान एकदम खरपूस अशी पुरी तळली गेली आहे. पुरी बघितल्याबरोबर समजतं की ती एकदम खुसखुशीत पुरी झालेली आहे. अशाच प्रकारे उरलेल्या सर्व पुऱ्या मी भरून घेतल्या आहेत, लाटून आणि तळून घेतल्या आहेत. या पुरीबरोबर खाण्यासाठी उसळ किंवा तिखट चटणीबरोबर सुद्धा या खाता येतात. चटणीची रेसिपी पण मी पुढे दिलेली आहे. तर चटणीच्या रेसिपीसाठी मी इथे कोथिंबीर, चिंच, 5-6 हिरव्या मिरच्या आणि 4 ते 5 खजूर घ्यायचे आहेत. तसेच अर्धा चमचा सेंधव मीठ, पाव चमचा साधं मीठ, अर्धा चमचा जिरा पावडर घेतली आहे. लहान मुलांसाठी करत असाल तर गूळ आणि पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. खूपच टेस्टी आणि खरपूस अशी बटाटा पुरी तयार आहे. लहान मुलांना आणि मोठ्यांना सर्वांना आवडेल अशी ही पुरी आहे. खुसखुशीत बटाटा पुरीबरोबर खाण्यासाठी खजूरची आंबट गोड चटणीची पण रेसिपी खूप छान आहे. हे सुंदर बटाटा पुरी आणि चटणी तुम्ही घरी आपल्या बनवा आणि रेसिपी कशी वाटली मला सांगा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपी आणि मालवणी जेवण शिकण्यासाठी माझं चॅनल एव्हरीडे मालवणीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येण्यासाठी बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा. वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.